नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थोडी वेगळी कटलेटची रेसिपी बघणार आहोत. तर कच्ची पपई वापरून असे खुसखुशीत आणि खमंग कटलेट्स एकदा तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप सोपी आणि कमी वेळेत तयार होणारी रेसिपी आहे. मुलांना डब्यासाठी किंवा छोट्या भुकेच्या वेळी हे पौष्टिक कटलेट एकदा तयार करून बघा. कटलेट बनवण्यासाठीचं साहित्य बघूया. तर इथे मी कच्ची पपई घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने तिच्यावरची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर पपई कापून घ्यायची आहे. पपई कापल्यानंतर पपईच्या आतमध्ये बिया यायला सुरुवात झालेली असते. ती पांढरी लेयर आपल्याला सुरीने किंवा चमच्याने काढून घ्यायची आहे आणि नंतर एका किसणीने पपई किसून घ्यायची आहे. त्यानंतर हलक्या हाताने दाबून पपईमधलं अर्धवट पाणी काढून टाकायचं आहे, कारण पपईमध्ये जर जास्त पाणी शिल्लक राहिलं तर यामध्ये जास्त पीठ वापरावं लागेल आणि पिठामुळे कटलेटला पपईची आणि इतर भाज्यांची चव येणार नाही. तर इथे मी एक वाटीभर किसलेली पपई घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कोबी बारीक कापून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून मक्याचे दाणे बारीक कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे बेसन, तांदळाचं पीठ, ब्रेड क्रम्स, त्यानंतर 1 टेबलस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून लाल तिखट, 1 ते 1.5 टेबलस्पून टोमॅटो सॉस, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर एका प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे आहेत. 4 ते 5 फ्रेश ब्रेड मिक्सरला बारीक करून हे ब्रेड क्रम्स बनवलेले आहेत. इथे मी जवळपास 4 ते 5 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 टेबलस्पून रवा टाकून एकत्र करून घ्यायचा आहे. एका खोल भांड्यामध्ये किसलेली पपई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चिरलेल्या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही आणखी भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये हळद, गरम मसाला, लाल तिखट, धणा पावडर, चवीनुसार मीठ, टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 ते 2.5 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 टेबलस्पून इथे मी बेसन घेतलेलं आहे. त्याचबरोबर 3 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घ्यायचे आहेत. हे सगळे पदार्थ एकत्र करून पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. शेवटी यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. मिश्रण जर जास्त घट्ट वाटत असेल किंवा कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. 15 मिनिटांसाठी आपण हे पीठ सेट होऊ देणार आहोत आणि त्यानंतर आपण याचे कटलेट्स बनवून घेणार आहोत. पिठाचा एक छोटा गोळा घेऊन दोन्ही हातांमध्ये गोल करून हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने कडासुद्धा आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर कटलेटला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये कटलेट्स टाकून घेऊया. अगदी हळुवारपणे कटलेट्स पॅनमध्ये सोडायचे आहेत किंवा असा एखादा कलता घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने कटलेट्स तुम्ही पॅनमध्ये सोडू शकता. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एका बाजूने हलक्याशा सोनेरी रंगावर कटलेट्स तळून घ्यायचे आहेत आणि पलटवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो फ्लेमवर कटलेट्स तळून घेतल्यानंतर आतमध्ये ते कच्चे राहत नाही आणि त्याचबरोबर छान कुरकुरीत होतात. अधेमध्ये पलटवत दोन्ही बाजूंनी कटलेट्स छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले कटलेट्स तळून झालेले आहेत. आता हे पॅनमधून बाजूला काढून घेऊया. तर बघू शकता मस्त छान सोनेरी रंग आलेला आहे आणि कटलेट्स छान कुरकुरीत झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.